तर पवारांनी पुलोचं सरकार स्थापन केलं ते संस्कार, मग अजित पवारांनी जे केलं ते गद्दारी का, असा सवाल करत धनंजय मुंडे यांनी शरद पवारांवर निशाणा साधलाय. पुरंदर मधल्या सभेत धनंजय मुंडेंनी हे वक्तव्य केले. आज मी जे बोलतोय ते देशाच्या प्रत्येक कॅमेऱ्यासमोर माझ्यावर, माझ्या या आरोपावर खंडन करणाऱ्या प्रत्येक माणसाला व्यासपीठावर बोलून बोलायची तयारी ठेवतोय म्हणून बोलतोय. की या निवडणुकीत म्हणलं जात की दादानी गद्दाने गेली, दादा गद्दार आहे. पुलंचं सरकार स्थापन केलं किती वेळ का आली त्याला संस्कार म्हणायचे. आणि आता जे दादानी केलं ते दादानी एकट्याने नाही केलं, आमच्या सारख्या असंख्य जहानी केलं. ते लोकशाहीचा निर्णय होता, आम्ही सगळ्यांनी केलं. ती मात्र गद्दारी. 2014 मध्ये जे केलं ते मात्र संस्कारात, दादानी जे केलं ती मात्र गद्दारी आहे.